थोडासा ब्रेक आम्ही या ठिकाणी घेतो. धन्यवाद. जल्दी रास व्हिडिओ रे तुझी तुझ्या 5 ने 10 मिनिटं आले व्हिडिओ करता 6 मिनिटं आली. अरे पैसे कमवाटी ही 6 मिनिटं झाली. 11 मिनिटं आले मी असं पकडून ठेवले. अर्ध 5 मिनिटाच्या दुसरी व्हिडिओ नाही. हे बघ अशी छात्र कुणी चित शास्त्र बाहुबली